आजच्या धकाधकीच्या जीवनात निखळ हास्य मनोरंजनासाठी एकच पर्याय, सबस्क्राइब करा अल्ट्राचं धम्माल मराठी आणि बेल आयकनवर क्लिक करा. थांबा थांबा. राम राम. राम राम. काय मालक, तब्येत बरी नाही म्हणा तुमची? आता बरी आहे. तसली काय अडचण असली तर सांगा बरं का आपल्याला, आपल्याकडे लय भारी औषध आहे. आता काय गरज नाही त्याची. चला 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 चला. तुला काय अक्कल आहे काय? कुणाला बघून गाडी थांबवतो का? चल पुढे. ए ए लते, काय ग? मी तुला फार्म हाऊस वर बोलवलं होतं ना दुपारी, का नाही आली तू? आता आता आजारपण झालंय ना, व कशा पाहिजे मला घोर लावून घेताय सर. कसला आजार? कोणाला झालाय मला? ए मला तसलं काही झालेलं नाहीये. असं कस? गावात बोंब बोंब झाली. काय बोंबा बोंब झाली गावात? हेच वसंतराव माणसात राहिलं नाही म्हणे. आणि लेकरू बिकरू काही म्हणा नाही तुम्हाला. तू आत्ताच्या आत्ता चल माझ्या बरोबर मग सांगतो. नाही बाबा, खंडेरावांनी मला सांगितलं. या म्हणाला की तसला काय बी विचार केला ना की तुमचा जीव जायचा. अरे मला कशा पाहिजे अडचणीत आणतायसा. जा तुम्ही. खंड्या ताई उठा. सावकाश. काय चाललंय म्हणजे? कोंबडा किती झाकून ठेवलं तरी उगवायचं थोडी तर राहत. तुमच्या आईने सांगितलं आम्हाला तुम्ही पुन्हा बाप होणार. डोकं फिरलंय काय तुझं? आहा वहिनी पण सांगितलंय, आई पण म्हणल्या, आई म्हणल्या सगळ्या गावाला सांग. मी म्हणलं नुसतं सांगणं बरं दिसत नाही, म्हणून मी काय केलं वाद्यवाले आणले, पेढे वाटायला लागलो. त्या हरामखोरांनी लय बदनामी केली साहेब तुमची. माझ्या पैशाने पेढे वाटायला लागलो साहेब मी. तू घरीच नाही, तुला गोळी घातली तर नावाचा वसंतराव नाही. साहेब तू म्हणलीस ते खरं आहे बाय. आई अंबाबाई नवसाला पावली, या टायमाला पोरग होणार म्हणजे होणार. जेव्हा व्हायचं ते होईल, पण माझे मात्र हाल होणार. अग असं बोलू नकोस ग, एखादी बाई असती तर आनंदानं नाचली असती. मला आधी का नाही सांगितलं? मीच सांगितलं तिला, आधी समद्या गावाला कळू दे मग त्याला कळव, म्हणजे त्याच्या मनात भलता सलता विचार येणार नाही. आता सख्या पोराशी तू राजकारण खेळायला सुरुवात केली. चला खेळ करास, माझा खेळ करास. गप्प बस. काय गप्प बस? या पेढे घ्या मावशी, या दणकून हाना घ्या घ्या घ्या. बंद कर तुझं पेढं वाटणं, मला काय पोरगा बिरगा होणार नाहीये. गदा फॉप सुरू नकास. अहो साहेब, तरी मला खात्री होती, मी सगळ्यांना सांगत होतो बैलांनी साहेबांना अशा जागी लाथ मारली की आता पुन्हा त्यांना. तोंड बंद कर तुझं आधी. आधी ती मिरवणूक थांबव, नाही तुला मी गोळीच घालीन. सांग ए वान मारे हो, बघितलं का मी आधीच सांगत होतो वहिनीच्या पोटात असलेलं पोरग साहेबाचं असणं शक्य नाही. कोणाचं ते तरी सांगा, आम्हाला पण मागायला बरं पेढ. आराम खोरा, तुला काय आमच्या वहिनी असं वाटलं रे? ते पोरग असलं तर साहेबाचंच असल, दुसऱ्या कोणाचंच नसल, लक्षात ठेव. असे आरोप करायचे नाही, दाताड फोडीन. सोडा मी ना. पहिली गोळी तुलाच घातली पाहिजे साले, तूच साली कळ लावलीस. साहेब जे काय करायचं ते आतमध्ये करा, इथं चार चौघात नको. तुम्ही माझा जीव घेतला तरी हरकत नाही, सच्चा कार्यकर्ता आहे मी. चला साहेब. तुझा जीव बघतो ना मी काय येतो. आत आणू नको. ए जागरी. अरे तुला एवढं वाटत असेल तर टेस्ट करून घेऊ,
मुलगा असेल तर ठेवू. नाही टेस्ट करणं सोपं नाही, डॉक्टरला जेल मध्ये टाकतेत आता. ते मी बघून घेईन. तुला मध्ये पडायचं काही कारण नाही. आणि जर का घराच्या आजूबाजूला कुठे दिसलास तर तंगड्या तोडून टिपऱ्या खेळायला हातात देईन. कळलं? काय अर्थ आहे याला? बघ आई, चांगुलपणाचा काही उपयोगच नाही आजकाल. काय केलं नाही मी साहेबांसाठी? आता त्या कटलरी वाल्या लताच्या टायमाला कोण नाही काय चालतो का आता तू? तिचं काय? तिचं काय नाही. ती म्हणली मला निवडणुकीचं तिकीट द्या नाही तर मी जीव देईन, म्हणून मी माघार घेतली. म्हणलं साहेबांना उगत बालन नको नसतं. तसं काय असतं जीव त्या भवानी ना? काय गेलं असतं? साहेबांचा जीव होता ना, नाही म्हणजे जीव धोक्यात आला असताना साहेबाचा, आणि मला सहन झालं नसतं ते. तू जाणार आहेस का? नाही मी जातो पण पुन्हा येणार नाही. तुम्ही किती बोलवलं तरी येणार नाही. बोलवणार आहे कोण? तरी पण मी सांगून ठेवतो येणार नाही म्हणजे नाही. ए चांदीच आहे, राहू दे तिकडे, चल तू. साहेब तुम्ही म्हणताय ती सोय इथं नाहीये, तेवढ्यासाठी तुम्हाला तालुक्याच्या दवाखान्यात घेऊन जावं लागेल. बरं ठीक आहे. बरं पण ही गोष्ट तुमच्या माझ्यातच राहू द्या. काय बोलणं झालं का? काळजी करू नका तुम्ही. हॅलो कविता डार्लिंग, कुणी नाही का पेशंट येऊ का? दुसरं काही डोक्यात असतं का? नाही येऊ तुमच्या. बरं ऐका, मी फोन यासाठी केला होता तुमचे ते वसंतरावला डॉक्टरांकडे, बायकोचा गर्भपात करायला घेऊन जाणार आहेत तालुक्याला. अरे पण त्यांना मुलगा का मुलगी पाहायचं होतं ना? ते कोणी सांगत नाही होता, पण त्यांना काहीच नकोय, निवडणुका आल्यात ना. संध्याकाळी भेटणार ना? आणि हे बघ तू जरा काळजी घे बरं, नाही तर निवडणुकीच्या आधी तू पण एखादी गोड बातमी द्यायची, माझं तोंड कडू व्हायचं. चला ठेवते सावड.